सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्ग जिल्ह्यात राष्ट्रीय पुरस्कार विजेते, निसर्गोपचार तज्ञ आणि सुप्रसिद्ध व्याख्याते स्वागत तोंडकर मामा वरेरकर नाट्यगृह मालवण इथं 1 ऑक्टोबरला सायंकाळी 6 वाजता येणार आहेत। या कार्यक्रमात रुग्णांना मोफत सल्ला निसर्गोपचार तज्ञ व्याख्याते स्वागत तोंडकर देणार आहेत, अशी माहिती मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी दिली। सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच सन्माननीय स्वागत तोंडकर जे निसर्गोपचार तज्ञ आहेत ते जिल्ह्यात येत आहेत। उद्या सायंकाळी 6 वाजता मालवण येथे मामा वरेरकर सभागृहामध्ये त्यांचे व्याख्यान ठेवण्यात आलेले आहे। या व्याख्यानातून ते निसर्गोपचारावरती आणि निसर्गोपचारावर घरगुती उपचारावरती असंख्य आजार बरे करू शकतो अशा प्रकारचं त्या ठिकाणी ते व्याख्यान देतील। आज हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणारे आपण पहिल्यांदाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांना इथे आणतोय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने याचा लाभ घ्यावा। जे औषधाचे भरमसाठ दर वाढलेले आहेत आणि त्या ह्याच्यामध्ये घरगुती उपचार आणि आपल्या जिल्ह्यात वेगवेगळे वनौषधी मिळतात, त्या वनौषधीवरती निसर्गोपचार करू शकतात। ते आज महाराष्ट्र राज्य पुरस्कर्ते आहेत आणि निसर्गोपचार तज्ञ म्हणून त्यांना नावाजले जाते। अशा प्रकारचे स्वागत तोंडकर ह्या जिल्ह्यात प्रथमच येत असल्यामुळे त्यांचं स्वागत आणि जिल्ह्यातल्या नागरिकांनी अशा वेगवेगळ्या आजारावरती त्यांनी विचारू पण शकतात, भेटून सांगू पण शकतात। अशा प्रकारचं हे विचारांचं देवाणघेवाण करून आजार बरे करण्याकरता या ठिकाणी आम्ही त्यांना निमंत्रित केलेलं आहे। त्यावेळी उद्या संध्याकाळी 6 वाजता मामा वरेरकर थिएटर या ठिकाणी मालवण येथे सर्व नागरिकांनी यावे आणि आपल्यावरती उपचार आणि आपले असलेले आजार कोणते उपचार घेता येतील त्याची माहिती त्यांना विचारावी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।